दिवाळी फराळमध्ये आज आपण बनवणार आहोत बेसन लाडू। तर बेसन लाडूसाठी मी आता इथे काय काय साहित्य घेतलं आहे ते सांगते। इथे मी 1 वाटी पिठी साखर आहे। ही पिठी साखर मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे। 1 चमचा भरवेलची पूड आहे जी मी साखरेमध्ये व्यवस्थित कुटून घेतलेली आहे। अर्धी वाटी मी तूप घेतलेला आहे। अर्धी वाटीला कमी पाव वाटी एवढा मी जाड रवा घेतलेला आहे। तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही बारीक रवा घेऊ शकता। आणि साखर ज्या वाटीने 1 वाटी घेतलेली आहे त्याच वाटीने मोजून मी 3 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। तर आता आपण लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात प्रथम आता आपण कढई आपली तापायला ठेवलेली आहे। याच्यामध्ये 2 चमचे आपण तूप टाकून घेणार आहोत। आणि तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रवा हा छान असा लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आपल्याला ही मंदच ठेवायची आहे। रवा हा आपल्याला खरपूस वास येईपर्यंत हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। रवा हा व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो कच्चा राहील आणि आपल्या बेसन लाडूमध्ये तो आपल्याला कचकच लागेल। त्यामुळे रवा हा आपल्याला व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे। तर रवा हा आता आपण आपल्या लालसर रंगावर व्यवस्थित भाजून घेतलेला आहे। रवा हा आपल्याला लाडूला व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला टाकायचा आहे। आता हा रवा आपण पॅनमधून बाहेर काढून घेऊ। भाजलेला रवा आता आपण कढईमधून बाहेर काढलेला आहे। आता आपण त्या कढईमध्ये परत 2 चमचे तूप टाकून घेणार आहे। आणि यामध्ये आपण घेतलेलं 3 वाटी बेसन पीठ आपण खरपूस असं भाजून घेणार आहे। आपण बेसन भाजत असताना आपल्याला भरपूर पेशन्सची गरज असते, कारण बेसन हे मंद आचेवरच आपल्याला भाजायचं आहे। गॅसची फ्लेम जर वाढवली तर बेसन आपलं लवकर करपून जाईल। आपल्याला बेसन हे सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे। आणि बेसन भाजत असताना त्यात थोडं थोडं करून तूप आपल्याला ॲड करत जायचं आहे। पहिल्यांदा मी आता 2 चमचे तूप घातलेलं आहे। त्यात मी आता बेसन चांगलं व्यवस्थित परतून घेते। इथे मी बेसन पीठ दुकानचं पॅकिंगचं वापरलेलं आहे। तुमच्याकडे जर अवेलेबल असेल घरच्या डाळीचं दळलेलं पीठ तर तेही तुम्ही वापरू शकता। पीठ हे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे। बेसन पीठ परतत असताना आपण त्याच्या गाठी आहे ते हळूहळू चमच्याने अशा फोडून घेत राहणार आहे। आता मंद आचेवर आपण अजून हे 5 ते 10 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता पीठ हे आपलं व्यवस्थित असं लालसर रंगावर भाजलं गेलेलं आहे आणि त्याचा सुवासही घरामध्ये एकदम छान पसरलेला आहे। पण बेसन पीठ भाजत असताना आपण गॅसजवळच उभं राहायचं आहे, कारण त्याला सतत हलवावं लागतं, नाहीतर ते खालून डागून जातं। त्यामुळं आपल्याला गॅसजवळ उभे राहून त्याला सतत हलवायचं आहे। आता ह्या पिठाला भाजण्यासाठी वरतून मी फक्त 2 चमचे तूप अजून एक्स्ट्रा ॲड केलं आहे। तुम्ही बघू शकता आता पिठाचं टेक्स्चर हे असं दाणेदार झालेलं आहे। पीठ भाजत असताना आपल्याला गॅसजवळच उभं राहून ते व्यवस्थित हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ हे खालच्या बाजूने करपून जातं। आणि हे पीठ भाजत असताना मी अजून एक्स्ट्राचे 2 चमचे तूप याच्यात ॲड केलं आहे। आता तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला एकदम असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे आणि त्याचा रंगही आता व्यवस्थित लालसर झालेला आहे। भाजलेल्या रव्यासोबतच आपण बेसन पीठ इथे एका प्लेटीत काढून घेतलेला आहे। आता हा भाजलेला रवा आणि बेसन पीठ हे आपण एका वाट्याच्या सहाय्याने व्यवस्थित अशा त्याच्या गाठी मोडून घेणार आहोत, कारण बेसन पीठ खूप गरम असल्यामुळे मी वाटीच्या सहाय्याने त्याच्या गाठी मोडत आहे। इथे आपण आता वाटीच्या सहाय्याने बेसन पिठाच्या गाठी ह्या मोडून घेतलेल्या आहेत आणि बेसन पीठ आणि भाजलेला रवा हा व्यवस्थित एकदम मिक्स करून घेतलेला आहे। आता हे गरम असतानाच इथे आपण 1 चमचा वेलची पूड याच्यात टाकून घेणार आहोत आणि 1 वाटी पिठी साखर। गरम असतानाच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे।
पिठी साखर टाकल्यानंतर गरम असल्यामुळं रवा हा व्यवस्थित त्याच्यामध्ये फुगून येतो, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि हे मिश्रण थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग त्याचे लाडू वळायचे। बघा आता इथे मी पिठी साखर ही व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घेणार आहे। आता हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित साखर ही मिक्स करून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता आपल्या हाताने पण हे लाडू व्यवस्थित वळले जात आहेत। याच्यात आता तुम्ही ड्राय फ्रूट्स मनुके वगैरे पण टाकू शकता। हे लाडू आता आपण वळून घेणार आहोत। डेकोरेशन म्हणून याच्यावर मी एक पिस्त्याचा काप लावलेला आहे। लाडू हा आपला तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता लाडू हा आपला दाणेदार टेक्स्चर आलेला आहे आणि बिलकुल तुपट हा लाडू झालेला नाही। अशाच पद्धतीने आता सगळे लाडू आपण वळून घेऊ। इथे आता आपण लाडू वळून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता लाडू आपले किती व्यवस्थित वळले जात आहेत। त्याला आता डेकोरेशनसाठी आपण एक पिस्त्याचा काप लावणार आहोत आणि लाडू वळून घेणार आहोत। बघा बेसन पिठाचा लाडू हा आपला व्यवस्थित असा दाणेदार झालेला आहे आणि याच्यात तुपाचं प्रमाण पण खूप कमी आहे, त्यामुळे हा टाळ्याला बिलकुल चिकटणार नाही आणि रव्यामुळे याला छान असं बाइंडिंग पण आलेलं आहे। याचप्रमाणे आपण सगळे लाडू आता वळून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण सर्व आपले बेसन लाडू हे व्यवस्थित वळून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता किती छान हे असे आपले बेसन लाडू झालेले आहेत आणि कलरही याला खूप छान आलेला आहे। अशाच प्रकारे ही रेसिपी फॉलो करून आपणही बेसन लाडू बनवून पहा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा। एक लाडू आता आपण फोडून बघू। किती छान दाणेदार असं टेक्स्चर ह्या लाडूंना आलेलं आहे।